फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. आबासाहेब इनामदार, आज तुमच्या खोलीवर मी ताबा घेतला. फक्त 3 दिवस, 3 दिवसानंतर तुमच्या या घरात फक्त मी असेल, मंथरा नागेश्वर. तुमचं अस्तित्व या घरातून नाहीस झाले असेल. मी तुम्हाला संपवायला आली आहे. कसं वाटतंय आता? मी तर सगळं सामानच बाहेर फेकणार होते, पण म्हटलं की 3 दिवसांनी तुम्ही सगळे घेऊन जाणार आहात तर राहू दे. काय बघताय असं? आधी सगळं स्वतःच हक्काच म्हणून बघण्याची सवय झालेली असणार, पण आता दृष्टिकोन बदलावा लागणार, कारण आता हे सगळं माझं आहे. थोडं बोलायचं होत. तुम्ही नक्की कोण आहात? ही घरातली माणसं मूर्ख आहे की बहिरी? एकदा जी गोष्ट सांगितले ते तुमच्या लक्षात येत नाही का? मी मंथरा, मंथरा नागेश्वर. आणि मी कोण आहे, कशाला आलीये, या प्रश्नांची उत्तरं द्यावं असं मला वाटत नाही. या गोष्टी मी तुम्हाला का सांगू? कोण तुम्ही? ठीक आहे, पण तुम्ही असं का वागताय हे तर कळेल. कशाबद्दल विचारता तुम्ही? या घराबद्दल. यापूर्वी आम्ही कुणीही तुम्हाला कधीही पाहिलेलं नाही. तुम्ही अचानक येऊन आमच्या प्रॉपर्टीवर हक्क सांगताय. फक्त सांगत नाही, हे सगळं माझं आहे. अहो, कसं शक्य आहे? हे सगळं आबासाहेब इनामदारांचं आहे, माझ्या नवऱ्याचं. पतिव्रता सुलक्षणाबाई आबासाहेब इनामदार, कितींदा तुम्हाला सांगू की हे सगळं तुमचं नाही, माझं आहे. माझ्याकडे लीगल पेपर्स पण आहे. त्यामुळे या घरातून मला कोणीही बाहेर काढू शकणार नाही. हा, या घरातून बाहेर कोणी जाणार तर ते इनामदार. कळलं? आहे अजून शंका? विचारून झालं असेल तर निघा, मला डिस्टर्ब करू नका. निघा. ही तर सुरुवात आहे. असे अनेक अपमान पचवायचे इनामदारांना. आबासाहेब इनामदार. हो साहेब, तुम्ही येईपर्यंत मी सगळं सांभाळतो, पण साहेब प्लीज जरा लवकर या. हो, ठेवतो. मॅडम, तुम्ही आत. तिच्याशी बोलायला गेले होते. काय म्हणाली ती? सॉरी मॅडम, मी तुमची शांतताच सांगते की या बाईने निश्चितच तुमचा. मॅडम, तुम्ही जरा सुद्धा काळजी करू नका. साहेब लवकरच येतील आणि या बाईचं नाव तिच्यावरच उलटवतील. तुम्ही प्लीज चिंता करू नका मॅडम. अहो
बाबू जरा आता शांत व्हा. अरे कसा शांत राहू, कसा शांत राहू. चिडू नका, ती बाई कोणी सर्वसामान्य बाई नाहीये. वाघाच्या गुहेत प्रवेश करणारा शिकारी हा पट्टीचा शिकारी असतो. याचा अर्थ आपला जीव जात असला तरी आपण शांतच बसायचं बस. हो, हुशारी वापरायची, हुशारी. हे बघा, ती बाई ना कुठली गोष्ट मान्य नाही करणार चटकन. ती या घरावर हक्क दाखवणारच. अरे असा कसा हक्क दाखवू शकते ती, कसा हक्क दाखवू शकते. असं काय करता तुम्ही, आता कसा पाण उतारा केला तिला पाहिला ना सगळ्यांचा. काय झालं? मी त्या बाईशी बोलायला गेले होते आता. काय म्हणाली काय ती? मी तिला विचारायचा खूप प्रयत्न केला की कोण आहेस तू, कुठून आलीयस. मग काय म्हणाली? तिने माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. मला खोली बाहेर निघून जायला सांगितलं. काय बाई माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेली आहे? अरे लीगल पेपर्स असले म्हणून काय झालं, प्रत्येकाचा अपमान करत सुटायचं. तिला ना मी माझ्याच भाषेत समजावतो. दिग्विजय कुठे निघालास? कुठं म्हणजे तिच्याकडं. सगळा माज उतरवून टाकतो तिचा. काय समजते काय ही बाई स्वतःला? तू तिथे जाऊ नकोस. तिथे जाऊन काही उपयोग होणार नाही. नुसता शब्दाला शब्द लागणार आणि हा वाद वाढणार, त्याचा आपल्यालाच त्रास होणार. अरे मग काय करू, काय करू काय? एक तर तिनं आधी तुझ्या खोलीचा ताबा घेतला, नंतर तुला त्या खोलीतून बाहेर काढलं. या बाईला समजावायला पाहिजे असं तुम्हाला गरजेचं नाही वाटत? असं काय करताय? आतेतपणे घेतलेला कुठलाही निर्णय अडचण निर्माण करू शकतो. आणि साहेबांनी काय सांगितलंय? ते येईपर्यंत शांत राहायचं. ठीक आहे ठीक आहे, आता शांतच राहतो. म्हणजे आपल्याला डोळ्यासून पाहायचं नाही, कान असून ऐकायचं नाही आणि आपल्यावर होणारा अन्याय सहन करायचं. शांतच राहायचं फक्त. दिग्विजय हे नाव याआधी मी कधीही ऐकलेलं नाही. मला कळत नाहीये ही बाई कोण आहे, कुठून आली आहे, कोणी पाठवलंय तिला. पृथ्वी या बाईच्या डेअरिंगचं ना आश्चर्य वाटत मला. अरे आपल्याला माहिती आहे ही बाई फ्रॉड आहे, तरी आपण का सहन करतोय सगळं? कारण आपल्याकडे पुरावे नाही. त्या बाईकडे या घराचे सगळ्या प्रॉपर्टीजचे लीगल पेपर्स आहेत, आपल्याकडे काही नाही. का करत असेल ही बाई असं? पैशांसाठी किंवा कोणाचं तरी काहीतरी प्लॅनिंग असेल याच्या मागे. अरे पण मग पृथ्वी आपण असं शांत बसू नाही शकत. पण काही नाही करू शकत अंजली. आबांनी स्वतः सांगितलंय जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत काहीही करू नका. आपल्याला शांतच राहावं लागेल. शांतच राहा तू, शांतच राहा. मंथरा नावाची एक परकी बाई या घरामध्ये येते, या घरावरती आपला हक्क सांगते, सगळ्यांसमोर तुझ्या बायकोच्या कानाखाली मारते, तरी तू शांतच राहा. भैया साहेब तुम्ही स्वतः होता ना तिथे, तुम्हाला अंदाज आहे ना ती बाई कुठल्या थराला जाऊ शकते ते. अरे पण शांत बसलो नाही मी तुझ्यासारखा. डोकं तापलं, माझं रक्त उसळलं. उद्या घराबाहेर काढलं ना तरी तू शांतच राहणार. भैया साहेब ओरडू नकोस. एवढा जर राग येत असेल ना तर त्या बाईवर जाऊन राग काढ जा. तर काय म्हणणं आहे तुमचं, काय करावं? मी पण जाऊ त्या बाईच्या कानाखाली मारावी. आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे? मला या घराबद्दल काहीच वाटत नाही. दिसतंय तरी तसंच. गैरसमज आहे तुमचा भैया साहेब. या घराबद्दल जे तुम्हाला वाटतं ना त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त मला वाटत. अरे पण हिंमत नाही ना, हिंमत लागते हिंमत. हे बघा भैया साहेब, हे अति होत आहे. काय करणार आहेस? काय करणार काय तू? अरे तुझा नाकर्तेपणा आहे ना त्या बाई समोर तू केव्हा दाखवलाय भैया साहेब? अरे पृथ्वी, दिग्विजय भांडताय कसले आपसात? अरे घरात प्रसंग काय आलाय आणि तुम्ही जर असे आपसात भांडत राहिलात ना तर फायदा होईल त्या मंथरेचा. सॉरी मक्षी. अंजली चल माझ्या
जोपर्यंत आबा हादरला असेल, त्याच्या पायाखालची जमीन सरकली असेल, मला खूप आनंद होतोय की सगळ्यांना मान झुकवायला लावणारा आबा आता आता नाक घासत माझ्या समोर येणार. मॅडम, आबासाहेबांना वाकवणं इतकं सोपं नाही. ओ जस्ट शट अप. आबाविषयी हे जे म्हटलं जातंय त्याचंच माग चढलंय त्याला, तो उतरवायलाच पाहिजे. म्हणून मी इथे आली, त्याला धडा शिकवायलाच पाहिजे. अच्छा, आता आबाविषयी अशी कुठली गोष्ट आहे जे मला माहित नाही? आबांची बहीण सुमती. सुमती? सुमती चंद्रशेखर राजवाडे लोणावळ्याला असते. बरं, ही सुमती राजवाडे म्हणजे विक्रम राजवाडेची आई. ओ, आई. बाबा, बोलावलंत मला? हो, बस ना. कस काय काय म्हणतेस? बाबा, एक विचारू? कस काय काय म्हणते हे विचारण्यासाठी तुम्ही मला इथे नक्कीच बोलावलं नाही, राईट? ऍब्सोल्युटली राईट. आणि तुला सुचवायचंय की मी मुद्द्याला हात घालावा. ठीक आहे, मी मुद्द्याला हात घालतो. जावई बापूंना जरा समजाव. म्हणावा, राजकारणी घराण्यात आलात म्हणून सगळेच गुण बाणावले पाहिजेत असा रिवाज नाहीये या घरचा. काय काय म्हणाला? सुमतीला फोन केला होता त्यांनी, कामिनी बद्दल काहीतरी उलट सुलट सांगत होते. त्यांना म्हणावा, असे डोकेबाज बुद्धिबळासारखे खेळ माझ्याशी खेळू नका. कारण मी जर खेळायला उतरलो तर त्यांची बुद्धीही राहणार नाही आणि बळही नाही. पॉलिटिशियन नसलो तरी पॉलिटिक्सच्या मागची सगळी गणित कोळून पहिल्यांदा समजावून सांग त्यांना मी नक्की कोण आहे ते. सगळं काही शांत शांत, कुणी आपल्या मनातलं काही बोलायचं नाही, कुणाला काही सांगायचं नाही. आणि याला कारण फक्त एकच, ती अनोळखी बाई मंथरा. मंथरा नागेश्वर. अरे, आत्ता आतापर्यंत आबासाहेबांचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी अख्खं शहर शांत राहायचं. आणि आता ही बाई आपल्या घरातल्या प्रत्येकाला दबात घेते. नाही सहन होते आता. मग काय करायचं? काही शक्य असेल ते काही. शेवटी आपण इनामदार घराण्याचे आहोत. हो, पण सध्या सिच्युएशन अशी आहे की आपण काहीही करू शकत नाही. अरे मग काही करायचं नाही का? हातावर आठ ठेवून नुसतं बसून राहायचं? खूप काही करावं असं वाटतंय. अरे मग करूया ना. लात मारून त्या बाईला घराच्या बाहेर काढूया. त्या बाईकडे या घराचे लीगल पेपर्स आहेत. एखाद्या वेळेस ती बाईच आपल्याला या घरातून काढेल लात मारून. म्हणजे मग आपण तिच्या म्हणण्याप्रमाणे वागायचं असंच ना? निदान आबा येईपर्यंत तरी. नाईलाज आहे म्हणून, पण आबा आल्यानंतर बघू. वा वा, क्या लाईफ आहे. वा, म्हणजे शेवटी आपल्याच घरामध्ये आपण गुलाम, आपल्याच घरात आपण परके. शी, या सुनावणे या. काय जेवा बिवाला काही मिळणार आहे का? नाही का? ती बाई जेवा देईल तेव्हा आम्ही खाणार. दिग्विजय साहेब, आपल्या किचन मध्ये सुद्धा त्या बाईचीच परवानगी लागते. परवानगी आणि आम्हाला. चिंता करण्याची गरज नाही आहे, हॉटेलमधून जेवण ऑर्डर केलेलं आहे. हॉटेलमधून? हॉटेलचं जेवण? या घरात कधीही हॉटेलमधून जेवण आणलेलं नाहीये. एवढे सण समारंभ झाले, इतकी माणसं येऊन जेवून गेली, नेहमी घरात जेवण बनवतो आपण. आज त्या बाईमुळे आपल्यावर ही वेळ यावी? हो आई, शांत व्हा. नाईलाज आहे, काय करणार? म्हणून तर सोनावण्याने हॉटेलमधून जेवण मागवलं ना. तुम्ही घ्या जेवण, मला नकोय हे जेवण.
असं काय करता, किती त्रास करून घेतात तुम्ही स्वतःला? काहीतरी खाऊन घ्या, किती दिवस उपाशी राहणार? देहू जडे अजून किती दिवस हे सगळं चालणार आहे? आपल्या स्वयंपाकघरात जायला आपल्यालाच बंदी? हे काय आहे सगळं? आई आई, हेही दिवस जातील निघून. तुम्ही नका काळजी करू, सगळं ठीक होईल. काही ठीक होणार नाहीये. आणि तू तिला अजिबात समजावू नकोस, कळलं? गोदा विजया घेऊन जातील. मावशी शांत व्हा, उगाच वाद नको. विजया, मी शांत होणार नाहीये. हे बघ अंजली, जे काही या घरात घडतंय ना, ते सगळं तुझ्यामुळे घडतंय, कळलं? या घराचा उंबरठा ओलांडून आत आलीस आणि एक एक अपशकून घडायला लागले. तू ना गोदा तोंड बंद कर. ताई, मी काहीही चुकीचं बोलत नाहीये. ही घरात आली आणि बरोबर येताना औदसा घेऊन आली. मावशी शांत रा. हे बघ, रडू नकोस. ती काहीतरी मूर्खासारखं बडबडते, तू अजिबात मनाला लावून घेऊ नकोस. असं काही नाहीये. हा, आणि मी आहे ना तुझ्या सोबत. रडू नको तू.